जागा नाही सोडायची. छान. 10 पर्यंत पूर्ण बॉल तिने कॅच केला. एक स्काउट गाइड क्लॅप दो. नमस्ते, माझे नाव सिमरन हसन पठाण. हां, कर स्टार्ट गेम. टाळ्या वाजवा. 90 सिमरन पूर्ण वेळ बॉल कॅच केलाय तिने. बस खाली. माझे नाव कावेरी शांताराम पाटील. हां, कर स्टार्ट. बोल. नमस्ते. हां, ते बॉल दे. बोल. टाळ्या वाजवा. नमस्ते, माझे नाव यश ज्ञानेश्वर मोदी. हां, कर स्टार्ट. छान. टाळ्या वाजवा. चल, आधी व्यवस्थित उभा राहा. नाव सांग तुझं. माझं नाव चेतन दिलीप पाटील. हां, स्टार्ट कर. बोल. माझे नाव बाळू जगदंबुर्गुजे.